अस्सलामुअलैकुम, कशी आहो सगळी. मी ताबिश बोलत आहे आणि आपण आज बघूया काय सालमून जो बोन असते ना, सालमूनची जो हड्डी असते, जो बोन असते, तिला कटिंग कसं करायचं. तर ह्या बोन आहे बघा, हिला कापून आपल्याला पॅकेटला लावायचं आहे. बघा सगळ्यात पहिले ही शेट्टी उडवा आणि त्याला मोबाईल एसी राहिला आणि मग इंचे पीस करायचे. कसं करतात तुम्ही बघा. हे बघा, हे बघा आपण हे कापून ठेवलेला होता. इंचे 2 पीस केले आणि इंचा अख्खा 1 पीस आहे. तर आपण पॅकेटला कसे टाकतात तर बघा. बघा ही पॅकेट आहे. सगळ्यात पहिला ह्या छोटी बोन लावायला लागेल 2. आणि अगर हा मोठा आहे पीस तुमचा, तर तुम्ही म्हणजे 2 करा. 2 केल्याच्या बाद तुला कसा लावतात तो बघा. बघा कसं लावायचं आपल्याला परफेक्ट नाही. तर हे बघा, याचे लावल्याच्या बाद नंतर परत आपल्याला याचे 2 करा. अगर एक हिना 2 हड्ड्या टाकायचे तर आपण ही करू. हे बघा, यांचे पण 2 केल्या, प्लेट घेतल्या, 2 केल्या आणि पॅकेटला त्याला बेस लावायचा आहे. जेवढा तुम्ही बेस लावाल, आता बघा एक बोन राहिला आहे, 3 पॅकेट बनलेत. आपल्याला हिनातनं हे 2 करायचे, पण जिनात कमी पडते ना, हिनात हे लावून द्यायचं. हे बघा, तर हिनात आपल्याला थोडा बेस नाही वाटत, तर आपण हिला असं लावूया. हे बघा, हे आपला पॅकेट बनवून तयार झाला आहे. तुम्हाला दिसत नसेल, मी तुम्हाला रॅप करता आणि तुम्हाला दाखवत आहे कैसा दिसतोय. आता तुम्हाला बेस तरण दिसेल. हे बघा किती बेस दिसते. तर मार्केटला ऐसे पॅकेट बनवतात. तर आपण हे पण 2 पॅकिंग करून घेऊन घ्या. हे पण आपले 2 पॅकेट बेस बनले. आता ह्याला आपण प्राइस लावून डिस्प्ले लावून ठेवू. व्हिडिओ बेस आली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता व्हिडिओ पाहून होते. हा मार्केटला कैसा असतो, काय असतो तुम्ही बघल्या. आता इंशाल्लाह दुसरी व्हिडिओ टाकू.
दुसऱ्या खच्च्या मच्छीची कटिंगची. ओके, अल्लाह हाफिज.